नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दीप दिशा रेसिपीमध्ये मी दीप्ती तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला कच्ची केळी कापताना हाताला डिंक लागू नये किंवा हात काळे पडू नये, तसेच केळ्याची सालं काढल्यानंतर जे केळ काळं पडते ते टाळण्यासाठी तुम्ही केळं कापायच्या आधी आपल्या बोटांना हाताला लिंबूचा रस लावायचा। मग आपले हात खरखरीत न होता जसेच्या तसेच राहतात, आपले बोटं तशीच राहतात। शिवाय आपण जेव्हा केळ्याचं साल काढतो तेव्हा पण साल काढून झाल्यानंतर आपल्याला केळ्याला पण असंच थोडासा लिंबूचा रस लावायचा। मग ते केळं लगेच काळं नाही पडत, नाहीतर केळं कापेपर्यंत आपण कापल्यानंतर पाण्यात टाकतो, पण पाण्यात टाकेपर्यंत ते बाहेरून काळं होऊन जाते आणि भाजीचा कलर चेंज होतो। तुम्ही जर अशा प्रकारे केलं तर तुमची केळ्याची भाजी ही बटाट्याच्या पिवळ्या भाजीसारखीच दिसणार, त्याचा कलर चेंज नाही होत, काळपट दिसत नाही। हे बघा, मी एक केळं सोललं आणि लगेच त्याला थोडासा लिंबूचा रस लावला। आता हे असंच राहणार जोपर्यंत तुम्ही कापत नाही, तोपर्यंत पाण्यात टाकत नाही, त्याचा कलर अजिबात चेंज होणार नाही। हे बघा, मी तुम्हाला आता दाखवते। हे तिन्ही केळी मी आता सोलली आणि सोलल्या लगेच त्याला थोडासा लिंबूचा रस लावला तर ते तसेच राहिले। आता ह्याला आपण कट करायचं आणि कट केल्यानंतर लगेच पाण्यात टाकायचं। हे बघा, अशा प्रकारे तुम्ही पाण्यात टाकल्यानंतर त्याचा पाण्याचा कलर खरा चेंज होतो जर तुम्ही लिंबूचा रस लावला नाही तर। आता बघा, हे जसेच्या तसंच आहे, हिरवा आणि त्याच्या व्हाईट कलर, आणि माझ्या हाताला पण अजिबात खरखरीतपणा नाही आहे आणि काळपटपणा नाही आहे। आता ही भाजी कुकरमध्ये 5 मिनिटात कशी करायची हे मी तुम्हाला दाखवते। आता कुकरमध्ये 3 चमचे तेल घ्यायचं, त्यामध्ये राई गरम झाल्यानंतर राई टाकायची, अर्धा चमचा। राई चांगली तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं, कढीपत्त्याची 7-8 पानं आणि 1 चमचा ठेचलेला लसूण हे टाकायचं। लसूण जरा ब्राऊन झाला की त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या कापून आणि 1 कांदा कट करून टाकायचा। पाव चमचा हळद टाकायची। बघा, आपण कापून घेतलेले केळी पाण्यातून काढले जसेच्या तशी ती आहे, ते आता आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत। चवीनुसार मीठ घालायचं आणि मग हे सगळं चांगलं मिक्स करून त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचंय। कुकरचं झाकण लावून 1 शिटी फक्त द्यायची। आपली शिटी झालेली आहे आणि आता वाफ केल्यानंतर आपण ओपन केलंय। हे बघा, सुंदर मस्तपैकी शिजलेलं आहे आणि कलर तसाच्या तसाच राहिलेला आहे। केळ्याच्या भाजीमध्ये खोबरं थोडंसं जास्त घालायचं, मग ती भाजी खूप टेस्टी लागते। आणि वरून थोडी कोथिंबीर घालायची, मग दिसायला पण खूप छान दिसते आणि चवीला पण छान लागते। सर्व घालून 2 मिनिटं परत गॅस चालू करायचा स्लोवर। बघा किती सुंदर दिसते, असं वाटतं की बटाट्याची पिवळी भाजी, हो की नाही? केळ्याची वाटते का ही भाजी? नाही ना? अशा प्रकारे कुकरमध्ये भाजी केली तर अगदी 5 मिनिटामध्ये तुमची भाजी रेडी होते। अशा प्रकारे लिंबू रस लावून तुम्ही नक्कीच एकदा भाजी कट करून बघा, ती भाजी टेस्टला पण छान लागेल आणि दिसायला पण सुंदर दिसेल। मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे नक्कीच मला कमेंट्समधून कळवा आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका हां। पुन्हा भेटू आपण टेस्टी आणि चविष्ट रेसिपीसह। तोपर्यंत टेस्टी खा आणि हेल्दी राहा। थँक्यू।